ब्लॉक कर चांगला फेकून मारी इकडे काय पाऊस आहे पाहिजे माझ्या पाण्यात मजा येते ड्या रॅपिड बघा रॅपिड आहे इल्ला इल्ला अण्णा देश ना कोण जायचं असला तर हे कोण देवघर गावचे सांगा तर नाव तर सांगा प्रमोद मोरे पांडू शेठ पांडू शेठ उद्या फायनल बकरे म्हणतो आणलं पांडू शेटनी बकरे अरे आता काठी घेतो अरे म्हटला अरे बकरीचे सगळे बाहेर साईड साईड आहे गेला तुझी मम्मी आली आली हो त्यात तिचे मोबाईल पाकिट बिकिट सगळे त्या बॅगेत ते सोड शॉट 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 आया अरे पूर्ण धाव ना वाईट असेल नो हाय बाबू तर स्कोर आलाय उभा राहा दोन धाव पुढे टेक चमचा बाहेर गेलेला तू त्यांच्यावर का लागतोय मटवाने जेवढा उभा असताना वाकडे तिकडे किती गो तू गो स्कोर काय सूरज स्कोर ओके शाबास लवली तू वर बरा आहेस किती झाला दहा तरी दे बोलतो तो बरा त्याला एक काढून दे एक दे काढून त्याला हे रव्या एक देच काढून त्याला हे आरतीला काय बोलून थांबा वाईट आहे का काय रवींद्र मला खेळायला तुमच्या तुमच्या मुलं नाही पण ठीक आहे पण प्लेस घ्यायचा शॉट आहे विपुल बाबू आरामात खेळ 20 साला स्कोर पाहिजे 10 आलाय अजून 20 आला पाहिजे 20 टोटल आला पाहिजे बरोबर आहे का आरामात खेळ
लावली जा भिन्नाचा काही नाही आरामात बस ओके व्हेरी गुड हे देऊ का नाही राहून दे रुमाल ठेव ना ए भाई रुमाल ठेव ना इझी खेळ रे गुड शॉट अजून एक बसव बस सही आहे दोन आले पाहिजे चालेल दोन चालेल रिपीट घे किती बॉल आहे दोन चालेल 4 रन खूप झाले गुड मिन्या बॅट फिरवायचा आणि हात टाकायचा तिकडे कुठे चौकार आहे सिंगल आला तरी चालेल दोन खूप आहे खूप आहे बघ शॉट मस्त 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 काय 23 पाहिजे घेऊन जा अक्षय तू काय ढेकऱ्यासारख्या उड्या मारतोय डॉट बॉल हे गेला इकडे थांबे दादा काय केलं बटन दाबलास नाही ऑटोमॅटिक गेला काय दिसतच नाही चालू आहे काय दाखवला एक लास्ट बॉल और बॉल भी लागल जो चालू आहे ना पहिला बब्याला घेऊ दे कॅच बाबा बेस पहिले आपल्याला पाहिजे सेल्फी पण येतं मग सेल्फी लावायला लागतं लावायला बघा काही नाही आता काय व्हिडिओ चालू आहे ना अच्छा म्हणजे दोन्ही साईडचे पण होते आता मोबाईल सारखं नाही मागचं पुढचं नाही नाही मिन्या कॅमेरा आहे मिन्या कॅमेरा आहे आता भाई भाई लय भारी लगेच आउट दिला बघ बॉलिंग रे मीना बॉलिंग चल एकच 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 बॉलिंग बॉलिंग लास्ट बॉल रे
चल लो वाले, चल जाऊ दे. मिन्या, व्यवस्थित राख. घे रे कॅच. शॉर्ट रे ते टॉस उडव सेमीफायनल आहे